पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोदी ॲट रेट 9 कार्यक्रमांतर्गत वेंगुर्ले तालुक्यामध्ये भाजपच्या वतीनं घर घर संपर्क अभियानाचा शुभारंभ जिल्हाध्यक्ष राजन तेली व प्रदेश कार्यकारिणी सदस्य शरदजी चव्हाण यांच्या उपस्थितीत करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी समाजातील शेवटच्या घटकापर्यंत योजना पोहोचवून गरीब जनतेला विकासाच्या दिशेने घेऊन जाण्याचे कार्य केलं. मागील 9 वर्षात देश आर्थिक, संरक्षण, आरोग्य, रोजगार, तंत्रज्ञान या क्षेत्रात आघाडीवरती आहे. त्यामुळे मागील 9 वर्षातील पंतप्रधान मोदींच्या कामांचा प्रचार प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवावा यासाठी हे घर घर अभियान असल्याचं सांगितलं. या अभियानाच्या माध्यमातून सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात 60,000 लोकांपर्यंत मोदींचं कार्य पोहोचवायचं आहे असं आवाहन जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी कार्यकर्त्यांना केलं. यावेळी वेंगुर्ला तालुक्यातील भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.